सोलर इलेक्ट्रॉनिक्सने सोलर प्रशिक्षणाची संकल्पना राबवत सुशिक्षित बेरोजगारावर मात करण्याचा प्रयत्न केला आहे असं मत अनिता लोंढे यांनी व्यक्त केलं आहे. सोलर इलेक्ट्रॉनिक्सनं सोलर प्रशिक्षणाची संकल्पना राबवत सुशिक्षित बेरोजगारीवर मात करण्याचा प्रयत्न केला आहे. या कोर्सद्वारे बेरोजगारीवर मात करून स्वयंरोजगारावर भर देण्यात येत आहे. त्यासाठी लागणारे तांत्रिक मार्गदर्शन आणि ट्रेनिंग किट कंपनीतर्फे देण्यात येणार आहे. सध्या इलेक्ट्रिकल वाहनं बाजारात आली आहेत, परंतु या वाहनांच्या बॅटऱ्या वर्ष दोन वर्षामध्ये बदलाव्या लागतात. या गाड्या महाग पडत आहेत. सोलार इलेक्ट्रॉनिक्सनं 5 वर्षे चालू शकेल अशी बॅटरी विकसित केली असून ती सौर ऊर्जेवर चार्ज होऊ शकते. इलेक्ट्रिकल गाड्यांवर होणाऱ्या खर्चामध्ये बचत होणार आहे आणि या गाड्या परवडू शकणार आहेत. याविषयी अधिक माहिती अनिता लोंढे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस नगमा शेख आणि उमा जाधव यांची उपस्थिती होती.